एस्पेशली तुम्हाला कुठे काही परीक्षेला जायचंय, तुम्हाला खेळायला जायचंय. कारण खेळायला वगैरे पण जाता येत नाही ना बरोबर. पॅडमुळे. मग तुमचं ते घासलं जातं कारण किंवा स्विमिंग करायला जायचंय, बीच हॉलिडेवर गेलोय आणि मग बाकी सगळे मजा करतायत, पूल वगैरे मध्ये जातायत आणि ज्या मुलीचा पिरियड आलाय ती आपली कोपऱ्यात बसली का तर आपलं माझा पिरियड आहे, मला पॅड आहे. तर तुम्ही कप जर घातलेला असेल तर तुम्ही स्विमिंग सुद्धा करू शकता अगदी आरामात. आपण पिकलेली पपई खाऊन काहीही होत नाही ना, तर अबॉर्शन होतं आणि ना तर पिरियड येतात. त्यामुळे असे काही फूड प्रोडक्ट्स नाही आहेत की ज्यांनी तुम्हाला पिरियड्स येऊ शकतील नॅचरली. म्हणजे जर तुमचा पिरियड डिले झाला असेल तर पाणीपुरी किंवा पपई खात बसण्यापेक्षा डॉक्टरकडे जा. इम्प्युअर ब्लड ही कन्सेप्ट खूपच चुकीची आहे. ही काही इम्प्युरिटी नाही आहे. बेसिकली हे शरीराची एक नॅचरल सायकल आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रेग्नन्सी राहिली नाही म्हणून पुढच्या सायकलची तयारी व्हायच्या आधी, की आपण कसं की दिवाळी आली की आपण घर साफ करतो, म्हणजे पुढच्या वर्षीची आपली छान तयारी होईल की आपण घरात अजून व्यवस्थित सगळं. तसंच आहे हे. नमस्कार, मी अमिता. वेलकम टू तुमचं आणि आमचं सेम असतं पॉडकास्ट. ह्या पॉडकास्टवर आपण आहार, आरोग्य आणि रोजच्या जीवनातल्या छोटे किंवा मोठ्या पण महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करतो. आज आपण एका महत्त्वाच्या अशाच नेहमी होणाऱ्या बायकांशी निगडीत अशा विषयावर चर्चा करणार आहोत. त्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये डॉक्टर मानसी नारळकर, ज्या स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत, ते आल्या आहेत. मानसी नारळकर यांची पुण्यात प्रॅक्टिस आहे, तर त्यामुळे आणि आम्ही त्यांचे जे कॉन्टॅक्ट डिटेल्स वगैरे आहेत ते डिस्क्रिप्शनमध्ये देऊच, तर तुम्ही त्यांना नंतर कॉन्टॅक्ट करू शकता. पण आज आपण कशाबद्दल बोलणार आहोत? मासिक पाळीबद्दल. तर त्यामुळे ज्या लहान मुली असतील किंवा इवन मुलींची आई किंवा इवन एनी अदर वुमन ज्यांना पाळी येते, त्या सगळ्यांनाच हा खूप उपयोगी पडेल अशी आशा करतो आम्ही. तर डॉक्टर मानसी नारळकर, वेलकम टू तुमचं आमचं सेम असतं पॉडकास्ट. आणि आपण सुरुवात करूया ही, म्हणजे मला लहानपणी जेव्हा ही पाळी का होते, म्हणजे पिरियड्स हा काय आहे किंवा कशामुळे मला होतो, हे लहानपणी मला कुणीतरी सांगितलं होतं की आपल्या शरीरात जी काही घाण असते ती निघून जाते पिरियड्समध्ये, किंवा ज्या रक्तातनं काहीतरी इम्प्युरिटीज ज्या असतात त्या निघून जातात असं. तर ते खरं आहे का? आणि पिरियड्स का होतात आपल्या म्हणजे बायकांना पिरियड्स का होतात, ह्याच्याबद्दल जरा सांगाल का? तर अजिबात नाही, पिरियड्स हे अजिबात इम्प्युअर नसतात. बेसिकली काय आहे की आपल्या प्रत्येक स्त्रीच्या शरीरामध्ये गर्भाशय म्हणजे युटरस असतो. दोन्ही बाजूला 2 ओव्हरीज म्हणजे अंडाशय असतात. तर आता जेव्हा मुलगी वयात येते तेव्हा या अंडाशयात जे स्त्रीबीज म्हणजे एग्ज असतात, त्यातले काही एग्ज ग्रो म्हणजे वाढायला लागतात. त्यातलं एक आता शरीरामध्ये हॉर्मोन्स असतात. आता हॉर्मोन्स म्हणजे काय की काही द्रव्य असतात, काही केमिकल्स असतात, ज्याच्यामुळे आपले हे सगळे सायकल्स रेग्युलराईज होतात. हे कोण सिक्रीट करतं? तर मेंदूमध्ये, मेंदूच्या जवळ एक पिट्युटरी ग्लँड नावाचा एक अवयव असतो, तिकडनं हे हॉर्मोन्स सिक्रीट होतात. तर त्या हॉर्मोन्सच्या इम्पॅक्टमुळे त्या ओव्हरीजमधनं किंवा अंडाशयामधनं एग्ज वाढायला लागतात. त्यातलं एक एग मॅच्युअर होतं किंवा परिपक्व होतं, ते बाहेर सोडलं जातं. आणि त्याचा पर्पज काय आहे की हे का व्हायला लागतं की प्रेग्नन्सीची तयारी. की नॉर्मली आता प्रेग्नन्सी कशी होते की स्त्रीमधलं एग किंवा स्त्रीबीज पुरुषामधलं वीर्य हे एकत्र येऊन त्याचं बेबी बनतं किंवा बाळ बनतं. तर हे प्रेग्नन्सीची तयारी असते, म्हणजे हे एग शरीरामध्ये रिलीज होतं. आणि त्यावेळेस जर का प्रेग्नन्सी राहिली, म्हणजे जर का फर्टिलायझेशन झालं की तिथे वीर्य आले आणि ते दोघे एकमेकांना मिळाले, तर त्यांनी बाळ बनेल. नाही बनलं तर आता हे बाळ जर बनलं तर त्या बाळाला वाढण्यासाठी गर्भाशयाच्या आतमध्ये छान एक गादी तयार होते. तर शरीरामध्ये काय असतं ती गादी बनण्यासाठी? तर ते अस्तर, एंडोमेट्रियम नावाचा एक युट्रस पिशवीच्या आतलं जे अस्तर असतं त्याला आपण एंडोमेट्रियम म्हणतो. तर हे एंडोमेट्रियम छान वाढतं की समजा तिथे बाळ आलं तर त्याला रुजण्यासाठी ती चांगली एक छान मऊ गादी असावी. आणि इन केस ती प्रेग्नन्सी नाही राहिली तर हे अस्तर, याचा आता काही उपयोग नाहीये, त्यामुळे ते बाहेर निघून जातं. तर बेसिकली आणि तिथे ते ब्लड असतं, तो एंडोमेट्रियल टिश्यू असतो, रक्त असतं, त्या तिकडच्या ग्लँड्सचे सिक्रेशन्स असतात. तर खरं तर रक्त किंवा ब्लडचं प्रमाण ह्याच्यामध्ये किती असतं? तर 2 टेबलस्पून्स एवढंच. तर आपल्या पाळीमध्ये आपण जे ब्लड जातंय त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून रक्त फक्त असतं. बाकी सगळे हे एंडोमेट्रियल टिश्यू असतो, त्यातले ग्लँड्स असतात, ग्लँड्सचं सिक्रेशन असतं. तर
खूप जास्त हे ब्लड नसतंच किंवा हे इम्प्युअर ब्लड ही कन्सेप्ट खूपच चुकीची आहे. ही काही इम्प्युरिटी नाहीये. बेसिकली हे शरीराची एक नॅचरल सायकल आहे, की ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रेग्नन्सी राहिली नाही म्हणून पुढच्या सायकलची तयारी व्हायच्या आधी, की आपण कसं की दिवाळी आली की आपण घर साफ करतो म्हणजे पुढच्या वर्षीची आपली छान तयारी होईल, की आपण घरात अजून व्यवस्थित सगळं. तसंच आहे हे की बाळाचं जे घर आहे ते साफ होतंय म्हणजे पुढची सायकल सुरू होऊ शकते. सो दिस इज वाय आपल्याला पिरियड्स येतात. आणि मग हे जर असं नुसती सफाई जी आहे, ही आपल्या शरीरासाठी पेनफुल असते का? म्हणजे ते क्रॅम्प्स येणं किंवा पिरियड्स म्हटलं की आता पोटात दुखणारे आहे किंवा मांड्या, पोटऱ्या असं दुखतं. तर ते का होतं मग त्याच्यामुळे? पेन का असतो? तर शरीरामध्ये काही प्रो इन्फ्लेमेटरी मीडिएटर्स नावाचे सबस्टन्सेस असतात, हं. जे त्या युट्रसमध्ये लोकली रिलीज होतात. त्याच्यामुळे हे पेनचं परसेप्शन जास्त वाढतं. हं. पण प्रत्येक बाईची पाळी ही किंवा प्रत्येक पाळी ही पेनफुल असलीच पाहिजे असं नाहीये किंवा ओके. त्या पेनचं प्रमाण सुद्धा दर स्त्रीवर अवलंबून आहे किंवा इट मे व्हेरी फ्रॉम वुमन टू वुमन अँड इन ईच सायकल इन द सेम वुमन ऑल्सो. की असं नाहीये की प्रत्येक पाळी ही पेनफुल असली पाहिजे किंवा तुझी जितकी पेनफुल तितकीच माझी असली पाहिजे असं अजिबात नाहीये. आणि एक असा पण समज असतो, की जर मला भरपूर ब्लीडिंग झालं, म्हणजे माझा पिरियड चांगला झाला किंवा जर थोडंसंच एकच दिवस तुझी पाळी राहत असेल, तर म्हणजे 1 किंवा 2 दिवस. कारण शाळेत आठवतं ना, म्हणजे मुली एकमेकींना विचारतात, की तुझा पिरियड किती दिवस चालतो, माझा दिवस किती दिवस चालतो असं. तर मग जर कोणाचा 2च दिवस असेल, 2 ही दिन चलता है असं. मला हे डायलॉग आठवतात लहानपणीचे म्हणजे म्हणून. तर त्यांनी काही म्हणजे इज इट अन इंडिकेटर ऑफ एनिथिंग, की म्हणजे असं अमुक एक दिवस तुमची पाळी राहिली पाहिजे किंवा चालू राहिली पाहिजे, असं काही असतं का? तर नॉर्मली असं म्हटलं जातं की 2 ते 7 दिवस इज कन्सिडर्ड अन ॲव्हरेज की यामध्ये कधीही कोणाचीही पाळी येऊ शकते. त्याच्यानंतर ड्युरेशन म्हणजे 2 पाळ्यांच्या मध्ये जी गॅप आहे ती 21 ते 35 दिवस ही रेंज नॉर्मल पकडली जाते. की काही मुलींना लवकर येतात, 3 आठवड्यांनीच पिरियड्स येतात, 25 दिवसांनी येतात. काही मुलींना ती तारीख जर असेल आपली 1 तारीख, तर 1 तारखेला न येता 5 तारखेला येतात. ओके. तर 21 टू 35 डेज हे नॉर्मल मानलं जातं. पण बेसिकली आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की नॉर्मल मे बी डिफरंट फॉर डिफरंट पीपल. की आपल्यासाठी किंवा एका मुलीची जर पाळी दर महिन्यात 3च दिवस येत असेल आणि दर 28 दिवसांनी येत असेल आणि अचानक त्याचं कॅरेक्टरिस्टिक बदललं, की अचानक तिला 7-7 दिवस पाळी यायला लागली, हेवी फ्लो व्हायला लागला किंवा सारखी 15-15 दिवसांनीच पाळी यायला लागली, तर हे ॲबनॉर्मल आहे. कधी-कधी असं होतं, की प्रेग्नन्सी नंतर तुमचे जे आधीसारखे पिरियड्स येत नाहीत, काही चेंजेस होतात, की बऱ्याच बायका आपल्याला सांगतात, की मला मूल झाल्यानंतर आधी माझे पिरियड्स असे यायचे, पण आता मूल झाल्यानंतर असे यायला लागले. तर ते रिमॉडेलिंग होतं आपल्या बॉडीमध्ये. कारण युटरस जो आहे तो 9 महिने पाळी तुमची बंद होते, बाळ वाढतं, त्याच्यानंतर तो पुन्हा त्याच्या छोट्या साईजला जातो. तर त्याच्यामध्ये रिमॉडेलिंग होतं आणि त्यामुळे पाळीची कॅरेक्टरिस्टिक बदलू शकते. तशीच विथ एज किंवा तुमचे हॉर्मोन्स चेंज होतात, तुमचं शरीर चेंज होत असतं. त्यामुळे विथ एज तुमची जी पाळी आहे त्याची कॅरेक्टरिस्टिक बदलू शकते. पण अचानक समथिंग आउट ऑफ द नॉर्मल व्हायला लागलं, तर दॅट इज व्हेन यू शुड कन्सल्ट अ डॉक्टर. अच्छा. म्हणजे आता कशामुळे असं होऊ शकतं, की 15-15 दिवसातनं एकदा पाळी येते किंवा म्हणजे कितीतरी जणींचं मी ऐकलंय, की 3-3 आठवडे त्यांची पाळी चालू असते असं. तर व्हॉट कुड बी द रिझन्स, म्हणजे कशामुळे होतं हे? त्याला खूप कारणं असू शकतात. त्यात म्हणजे आता कॉमनेस्ट असू शकतं त्याच्यामध्ये, की काही हॉर्मोनल आपण मगाशी हॉर्मोन्सबद्दल बोललो, तर हॉर्मोनल इम्बॅलन्स झालेला असतो शरीरामध्ये. तर त्याच्यामध्ये थायरॉइड हॉर्मोन्सचाही एक रोल असू शकतो. त्याच्यानंतर युटरसमध्ये काही समजा गाठी असतील, फायब्रॉइड ज्याला म्हणतो आपण, की ज्या नॉन कॅन्सरस गाठी असतात. 30% महिलांमध्ये फायब्रॉइडच्या गाठी असतात. पॉलिप नावाची एक गाठ असू शकते. युटरसच्या आतलं जे अस्तर असतं ते ॲबनॉर्मली कधी-कधी वाढलेलं असतं. ओव्हरीमध्ये किंवा अंडाशयामध्ये सिस्ट किंवा गाठ बनलेली असू शकते. ही सगळी कॅन्सरस असतात असं नाहीये. आणि ऑफकोर्स प्री कॅन्सरस कंडिशन्सचंही आपल्याला एक लक्षात ठेवावं लागतं. कधी-कधी प्रेग्नन्सी नकळत राहून गेली असते. ते आपल्याला माहिती नसतं की प्रेग्नन्सी आहे आणि त्याच्यामुळे ब्लीडिंग किंवा ते अबॉर्ट होत असतं, त्याच्यामुळे ब्लीडिंग होत असतं. तर अशी अनेक कारणं असू शकतात. तर एनिथिंग आउट ऑफ
नॉर्मल जे जर घडलं तर त्याचं कारण शोधायलाच आम्ही असतो. त्यामुळे असं जर वाटलं की नॉर्मली काय लक्षात ठेवायचं की आपली 2 to 7 डेजच्या मध्ये जर पाळी येत असेल रेग्युलरली महिन्याला म्हणजे अगदी त्याच तारखेला नाही पण 21 ते 35 दिवसांच्या मध्ये जर येत असेल रेग्युलरली आणि त्याचं साधारण असं म्हणायला गेलं की तुम्ही किती ब्लिडिंग हे नॉर्मल ब्लिडिंग आहे तर पर सायकल तुम्ही 20 पॅड्सहून जास्त जर का सोक करत असाल तर दॅट इज ॲबनॉर्मल. किंवा जर तुम्हाला दिवसाला आता आपण बिकॉज ऑफ हायजीन आपण डेफिनेटली सांगतो की तुम्ही दर 4 ते 5 तासांनी 4 ते 6 तासांनी पॅड्स चेंज करा जरीही पूर्ण भरलेले नसतील तर. पण जर मोठ्या मोठ्या गाठी जात असतील तुम्हाला अगदी म्हणजे उभं राहिलात की फ्लो होतोय असं जर होत असेल खूप हेवी ब्लिडिंग असेल तर डेफिनेटली हे ॲबनॉर्मल आहे. खूप सिव्हिअर क्रॅम्प्स किंवा खूप इतकं दुखत असेल की तुम्ही काहीच काम करू नाही शकत आहे, तुम्हाला झोपून राहायला लागतंय, काही नॉर्मल पेन किलर्स वगैरे गोळ्या घेऊनही तुम्हाला त्याचा त्रास होतोय तर डेफिनेटली डॉक्टरला भेटलं पाहिजे ह्याच्यासाठी. आणि असं काही असतं का की म्हणजे अमुक एक वयापर्यंत म्हणजे जसं 12-13 वर्षाच्या मुलींना पाळी येते पण असं त्याचा एजचा काही थ्रेशोल्ड असतो का की ह्या वयापर्यंत जर तुझी पाळी सुरू नसेल झाली तर जाऊन डॉक्टरांना भेटून या? युजली 15-16 आता पाळी सुरू होणं ह्याला अनेक स्टेजेस असतात. म्हणजे आपण त्याला प्युबरिटी म्हणतो की पाळी सुरू होणं, मुलगी वयात येणं. त्याच्या आधी शरीरात इतरही काही चेंजेस व्हायला लागतात. म्हणजे तिची ब्रेस्ट डेव्हलप व्हायला लागते. तिला काखेमध्ये किंवा प्युबिक एरियामध्ये केस यायला लागतात, जांघेमध्ये केस यायला लागतात. तर हेही चेंजेस असतात. तर अमेनोरिया म्हणजे प्रायमरी अमेनोरिया म्हणजे जर का तुम्हाला वयाच्या 15-16व्या वर्षापर्यंत जर पाळी आली नाही तर आपण त्याला अमेनोरिया म्हणजे मग आपण इव्हॅल्युएट केलं पाहिजे. पण बेसिकली ह्या वयापर्यंत जर का हे चेंजेसही झाले नसतील तर यू डेफिनेटली नीड टू इव्हॅल्युएट. नाहीतर आपण अजून 1-2 वर्ष थांबून बघू शकतो की जर का इतर चेंजेस झाले ठीक आहे बाबा थोडं लेट असेल तर. पण हल्ली उलट असं दिसतंय की हे आधी गेलंय की लवकर व्हायला लागलेत. प्रिकॉशियस प्युबर्टी आपण ज्याला म्हणतो की खूप लहान मुलींना की 8-9 वर्षांच्या मुलीलाही पिरियड सुरू व्हायला लागलेले आहेत. पेशंट आले तिला तर 6.5 वर्षाची ती मुलगी झाली आणि तिचा पिरियड सुरू झाला होता असंही हल्ली बघतोय आपण. तर इन दॅट केस तसं झालं तर आपण पिडियाट्रिक एंडोक्रायनॉलॉजिस्टची मदत घेतो. कारण इतक्या कमी वयामध्ये पिरियड चालू होणं कारण त्या मुलीचीही तितकी अजून मॅच्युरिटी नसते की तिला ते समजणं किंवा म्हणजे तो त्रास एक तिला त्याचा होत राहतो. पॅड्स बदलणं किंवा या सगळ्या गोष्टी तिला समजत नाहीत इतक्या लहान वयामध्ये. त्यामुळे पिडियाट्रिक एंडोक्रायनॉलॉजिस्ट की जे हॉर्मोन्सचे एक्सपर्ट असतात त्यांच्या मदतीने आपण ते काही वर्ष पुढे ढकलू शकतो. आणि इन केस जसं आपण मगाशी म्हटलो की मुलगी बरीच आता वय वाढलंय आणि तरी पिरियड जर आले नाहीत तरीही आपल्याला काही टेस्ट करून बघायला लागतात की का नक्की हिचे पिरियड झाले नाहीयेत. आणि हे जे प्रिकॉशियस प्युबर्टीचं आता म्हणालात की म्हणजे त्याच्या लवकर पाळी जी येते त्याच्या मागची कारणं काय असू शकतील? त्याला ना खरं तर खूप कारणं आहेत की ॲव्हरेज एज आता सनलाईट एक्सपोजर हे एक त्याचं होतं. कारण इवन आता ऑफकोर्स त्याला असं एक कारण नाहीये किंवा जेनेटिक इज वन रिझन की जसं तुमच्या आई मेनोपॉजचं असतं तसंच प्युबर्टीचं पण असतं की साधारण आपल्या आईला ज्या वयामध्ये पाळी आली होती तशीच मुलीला येणं अपेक्षित आहे. तर आईची पाळी जर का लवकर सुरू झाली असेल तर मुलीचीही लवकर सुरू होऊ शकते. दुसरी गोष्ट म्हणजे ओबेसिटी जशी वाढत चालली आहे किंवा सेडेंटरी लाईफस्टाईल की मुलं लहान वयातच खूप स्थूल असतात किंवा त्यांना रादर फिजिकल ॲक्टिव्हिटीची सवय नसते. आधी जे खेळायला जाणं यूज टू बी खाली म्हणजे बागेत किंवा पळापळीचे खेळ खेळणं. आता खेळायला जाणं म्हणजे व्हिडिओ गेम खेळायला जाणं झालंय अनफॉर्च्युनेटली. तर म्हणजे मुलांनी धावणं, पळणं किंवा एक ॲक्टिव्ह लाईफस्टाईल जगणं हे अपेक्षित जे असतं ते जे कमी झालंय. जास्त लक्ष याच्याकडे ठेवा एस्पेशली फॉर प्रिकॉशन्स प्युबर्टी की आपलं मूल जे आहे ते एक तर व्यवस्थित खातंय की नाही, त्याचं वजन हे नॉर्मल आहे की नाही, ॲक्टिव्हिटी लेवल्स ठीक आहेत की नाही, म्हणजे वजन गुबगुबीत बाळ म्हणजे हेल्दी बाळ किंवा एकदम चबी चाइल्ड इज नॉट अ हेल्दी चाइल्ड याचं जरा भान असू द्या ॲज पेरेंट्स. बरं, कमिंग बॅक टू पिरियड्स आता खूप वेळा असं एक गैरसमज असतो, म्हणजे मी गैरसमज म्हणते कारण मला माहिती आहे तो गैरसमज आहे पण की तुम्ही पिरियड्समध्ये तुम्ही व्यायाम करायचा नाही तर त्याच्याबद्दल म्हणजे मेडिकली काय आहे ओपिनियन?
असं अजिबात नाहीये की तुम्ही व्यायाम नाही करायचा. अ, मला वाटतं की ह्याचं कारण असं असू शकेल की पूर्वीच्या काळी मुलींचं किंवा बायकांच्या न्यूट्रिशनवरती फारसं लक्ष दिलं जायचं नाही. आयर्न डेफिशियन्सी अॅनिमिया हा तेव्हा खूप कॉमन होता. जेव्हा पिरियड सुरू असतात तेव्हा आपलं रक्त पण किंवा बेसिकली यू आर लुझिंग आउट ऑन ब्लड आणि तेव्हा डायग्नोस्टिक मोडॅलिटीज एवढ्या नव्हत्या. हेवी फ्लो व्हायचा मुलींना तर कळायचं नाही किंवा डॉक्टरांकडे जाऊन ह्या विषयांवर कोणी बोलायचं नाही. तर त्यामुळे न्यूट्रिशनली ऑलरेडी डेफिशियंट असताना किंवा कधी-कधी असंही होतं, की ते हॉर्मोन्स कमी होतात. तुम्हाला पिरियड जेव्हा होतात तेव्हा तुम्हाला काही करावंसं वाटत नाही. तुम्हाला थकवा येतो. तर त्यामुळे किंवा त्यांना थोडी विश्रांती मिळावी म्हणून त्यांना असं सांगितलं आणि तेव्हा सगळं फिजिकल लेबर असायचं, की आपल्याला विहिरीतनं पाणी आणायला लागायचं किंवा डोक्यावर घागरी घेऊन ते जायचे. तर या सगळ्या फिजिकल मॅन्युअल लेबर सगळा जेव्हा होता तेव्हा त्या निमित्ताने का होईना त्यांना थोडी विश्रांती मिळेल. हे त्याचं कदाचित ओरिजिन असावं की तुम्ही बाजूला बसण्याचं. आता आजच्या सिनॅरिओमध्ये हे कम्प्लिटली आउटडेटेड आहे. कारण जर घरातली जी बाई आहे ती 4 दिवस बाजूला बसली किंवा तिने काही केलं नाही तर आय थिंक अख्खं घर कोलॅप्स होईल. पण बेसिकली व्यायाम करू नये असं म्हणणं हेही चुकीचं आहे. कारण शेवटी ही फिजिओलॉजिकल प्रोसेस आहे. पण हॅव्हिंग सेड दॅट मी हेही म्हणेन की लिसन टू युअर बॉडी. की तुम्हाला जर वाटत असेल की ठीक आहे बाबा आय कॅन मॅनेज दिस तर काही हरकत नाही. इनफॅक्ट आय नो की यू अँड ऑल्सो मी आपण इव्हन ड्युरिंग आर पिरियड्स आणि सो मेनी विमेन दॅट वी नो की हेवी लिफ्टिंग किंवा इव्हन कार्डिओ इंटेन्स HIIT हे करतो. कारण का ते केल्याने आणि फायदा त्याचा हा आहे की हॅपी हॉर्मोन्स जे आपले एंडॉर्फिन्स असतात, हॅपी हॉर्मोन्स रिलीज होतात. जे मूड आपला डाऊन असतो पिरियडच्या वेळेला तो बेटर होतो. इव्हन पिरियड क्रॅम्प्स किंवा हेही कमी होतात की एक्सरसाइजमुळे. तर बेनिफिशियल इफेक्ट तर प्रचंड आहे. तर एक्सरसाइज करायला हरकत नाहीये. पण समजा एखाद्या मुलीला खूप जास्त पेन होत असेल किंवा नाही करावं असं वाटत आहे बाबा, तर तू झोपून राहा असं नाही, बट डू समथिंग लाईट. कदाचित यू कॅन डू सम योगा, स्ट्रेचिंग, थोडं चालायला जा, काहीतरी कर. पण कारण वॉकिंग इनफॅक्ट हे खूप जास्त बेनिफिशियल आहे. म्हणजे तुम्ही काहीच नाही, म्हणजे दुसरा व्यायाम जरी नसेल करायचा, पण तुम्ही नुसतं चालायला जरी गेलात तरी तुमचे क्रॅम्प्स जे आहेत ते कमी होतात बाय द शिअर लाईक से ऍक्टिव्हिटी कॉल्ड वॉकिंग असं. तर त्यामुळे काहीच नाही तर ॲटलीस्ट वॉक करायला जा, पण त्याने पण तुम्हाला खूप बरं वाटेल म्हणजे पिरियड्स असतील तर. नक्की. येस, बरं. आणि आता लाईक यू सेड की जर खूप जास्त पेनफुल असेल तर तुम्ही एखादी औषधाची गोळी म्हणजे पेन किलर सारखी किंवा मेफेनॅमिक ऍसिड वगैरे पण जे घेतात तर तसंही घ्यायला काही हरकत नाही. टेक मेडिसिन्स ओनली वेन रिक्वायर्ड. ओव्हरडोस करू नये की उगाच बाबा आपल्याला होईल त्रास असा अँटिसिपेट करून घेऊ नये. त्रास होत असेल तर नक्की घ्या. औषधं कशासाठी असतात की आपल्यासाठी टू मेक लाईफ इझियर ह्याच्यासाठी आली आहेत ती. रिस्क बेनिफिट रेशिओ आपण नेहमी तो वे करतो की असं जर वाटलं की बेनिफिट हे रिस्क पेक्षा जास्त आहे तर ते घेणं कधीही योग्यच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर काहीही साईड इफेक्ट झाला तर डेफिनेटली डॉक्टरांना भेटा आणि कन्सल्ट करा. लगेच औषध बंद करा आणि डू नॉट टेक एनी मेडिसिन ओव्हर द काउंटर. की शक्यतो डॉक्टरांना विचारल्याशिवाय, कारण पिरियड पेनफुल होण्याचं कारण काही वेगळं असू शकतं की तुम्हाला फायब्रॉइड आहे किंवा असं जर काही कारण असेल तर त्याची ट्रीटमेंट थोडी वेगळी असू शकते. तर तुम्ही नुसतं दुखतंय म्हणून गोळ्यात घेत सुटलात असं करू नका. आणि नुसतं सहन करत बसून म्हणजे आपण काही खूप जास्त शक्तीचं किंवा काही असं स्ट्रेंथचं काम करतोय अशातलाही भाग नसतो. कारण जसं डॉक्टर मानसी म्हणाल तसं की तुम्ही नुसतं सहन करत बसला तर त्याचं काही मोठं जर रूप असेल, म्हणजे तुम्हाला जर खूप जास्त दुखतंय पाळीच्या वेळेस, तर तेव्हा ते जर त्याची तुम्ही ट्रीटमेंट नाही घेतली तर त्याचं काही वेगळं रूप, अजून जास्त सिरियस रूप होऊ शकतं. त्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. ह्याचा अर्थ हाही नाही की जरा थोडेसे क्रॅम्प्स झाले तर म्हटलं नाही म्हणजे लगेच जाऊ दे, आता मला काहीच करता येणार नाही असं. कारण क्रॅम्प्स आर ऑल्सो नॉर्मल, लाईक वी ऑलरेडी एक्सप्लेन टू यू की तेवढे थोडे होतातच. जरा वॉक करा किंवा थोडा व्यायाम करा किंवा हालचाल केली, काही मन थोडं दुसऱ्या गोष्टीत जरी तुम्ही गुंतवलत की कपाट आवरा, काहीच नसेल तर कपाट आवरण्याची नेहमीच म्हणजे माझ्याकडे तरी असतेच गरज. सो दॅट बिकम्स लाईक अ गुड डिस्ट्रॅक्शन फॉर यू. तर तसंही तुम्ही करू शकता. बरं, पिरियड्स म्हटलं की वेगवेगळे आता प्रकार आहेत की आपण पॅड्स वापरू शकतो, टॅम्पॉन्स असतात, कप आहे. तर याच्याबद्दल जरा थोडं सांगशील का?
पॅड्स हे सगळ्यांनाच माहिती आहेत. पॅड्स म्हणजे बेसिकली ते एक ॲब्झॉर्बंट मटेरियल असतं. पण ते सिंथेटिक आहे आता शेवटी, कारण जे नॅचरली कमर्शियली अवेलेबल पॅड्स आहेत ते सिंथेटिक आहे. तर पॅड्स वापरून इझिली अवेलेबल आहेत, त्याचा फायदा आहे. तुम्हाला ते यूज अँड थ्रो असल्यामुळे तुम्हाला त्याचं काही फारसं बाकी बाळणपण करत बसायला लागत नाही. पण त्याचा आपल्या पर्यावरणावरती खूप ॲडव्हर्स इफेक्ट आहे. मेन्स्ट्रुअल कप्स, आता हा एक खूप छान प्रकार अवेलेबल आहे. तो मेडिकल ग्रेड सिलिकॉन ह्या मटेरियलनी बनवला जातो. तर असा कप शेप्ड एक डिव्हाइस आहे, जो डिव्हाइस म्हणजे बेसिकली इट इज अ स्मॉल कप. त्याचे साइजेस अवेलेबल आहेत. ते तुम्ही तुमच्या वजाइनाच्या आतमध्ये बसवू शकता आणि त्याच्यात ते जे पिरियडचा फ्लो आहे तो कलेक्ट होतो. तो भरला की तुम्ही तो काढायचा, एम्प्टी करायचा, धुवून पुन्हा इन्सर्ट करायचा. कप इज अ व्हेरी गुड ऑल्टरनेटिव्ह. ऑफकोर्स प्रत्येकाला तो कम्फर्टेबल वाटेल असं नाहीये, कारण दॅट ट्रान्झिशन पिरियड बिटवीन द पॅड अँड द कप, त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा स्ट्रगल लागू शकतो की, आणि डेफिनेटली जर का त्रास झाला किंवा नसेल जमत तर तुम्ही आम्हाला कधीही विचारू शकता. आम्ही किंवा इवन युट्यूबवर पण दुसरे व्हिडिओ सुद्धा आहेत. ऑफकोर्स यू कॅन रीच आउट टू अस. पण युट्यूबवर बरेच डिटेल व्हिडिओ पण आहेत. स्विमिंग करायला जायचंय, बीच हॉलिडेवर गेलोय आणि मग बाकी सगळे मजा करतायत, पूल वगैरे मध्ये जात आहेत आणि ज्या मुलीचा पिरियड आलाय ती आपली कोपऱ्यात बसली का, तर आपलं माझा पिरियड आहे, मला पॅड आहे. तर तुम्ही कप जर घातलेला असेल तर तुम्ही स्विमिंग सुद्धा करू शकता अगदी आरामात. सो दॅट्स ऑल्सो अनदर थिंग. आणि क्लॉथ पॅड सुद्धा एक ऑल्टरनेटिव्ह आहे की वॉशेबल पॅड्स असतात की जे अवेलेबल आहेत. दॅट इज अनदर ऑल्टरनेटिव्ह. ज्या मुलींना किंवा ज्या बायकांना कप कम्फर्टेबल वाटत नसेल की ते तुम्ही धुवून पुन्हा वापरू शकता, की पर्यावरणपूरक असा हा एक ऑप्शन असतो आपल्याकडे. आणि आपल्या देशात तर आधी पहिल्यापासून, म्हणजे मला आठवतं की माझा पण म्हणजे पहिली पाळी जेव्हा आली होती तेव्हा आईने मला एक मऊ कापडच दिलं होतं. त्यामुळे आपल्याकडे काही ही नवीन पद्धत नाहीये. म्हणजे पण फक्त कसं आहे की ते व्यवस्थित धुतलं पाहिजे किंवा आपण उन्हात वाळवणं गरजेचं आहे ते, कारण त्याच्यावरती जर का काही जर्म्स राहिले किंवा रक्त जर व्यवस्थित ते सिक्रेशन्स धुतले गेले नाहीत तर त्यांनी आपल्याला इन्फेक्शन्स होऊ शकतात. सो त्याची काळजी घेणं गरजेचं आहे की आपण ते व्यवस्थित रीतीने स्टेरिलाइज किंवा रादर धुतोय ना आणि व्यवस्थित वाळवूनच वापरतोय. ते ओलसर पॅड परत वापरलं समजा पूर्ण वाळलेलं नसेल, कारण ते बऱ्यापैकी जाड असतं, तर ते आतून सुद्धा, आणि एस्पेशली पावसाळ्यात ते लवकर जर वाळत नसेल तर ते तुम्ही तसंच ओलसर परत घातलं तर इन्फेक्शन होऊ शकतं. तर त्याची काळजी घेणं हे गरजेचं आहे. मला जरा मेन्स्ट्रुअल कप बद्दल जास्त विचारायचंय, कारण माझं पर्सनल मिशन आहे की जी बाई दिसेल तिला सगळ्यांना म्हणजे आपण कपवर्ट करायचं असं. पण कारण म्हणजे सिम्पली बिकॉज मला जेवढा जास्त बेनिफिट झाला तर त्यांनी म्हणजे आय जस्ट वॉन्ट टू मेक शुअर की सगळ्यांना ह्या त्रासात, पॅड वगैरेच्या त्रासातून त्यांची सुटका होईल असं. दे कम बॅक विथ अ कन्सर्न की नाही नाही नाही, माझ्या बहिणीला कप वापरून असं खूप जास्त इन्फेक्शन वगैरे झालं होतं, तर त्यामुळे मी नाही वापरणार. तर त्याच्याबद्दल जरा थोडं सांग. नाही, खरं तर कपनी इन्फेक्शन होण्याचे रिस्क खूपच कमी आहे. पिरियडवर असताना इन जनरल थोडा वजाइनाचा पीएच चेंज झालेला असतो, कारण पिरियडचे सिक्रेशन्स असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर आपण नखं खूप जास्त असतील इन्सर्ट करताना आणि हे करताना जर का कुठे स्वच्छ नसतील आणि समजा कुठे इंजुरी झाली तर त्याच्यातनं शेविंग जर आपण करत असू प्रायव्हेट पार्ट्सचं, की खालचे जे केस असतात ते काढण्यासाठी बऱ्याचदा शेविंग करतात. शेव्ह करताना ते रेझर शार्प असतं, तर त्यांनी कधी कधी मायक्रो कट्स होतात आपल्या तिकडच्या स्किनमध्ये आणि तिथे म्हणजे जंतू किंवा इन्फेक्शन्स होतात त्याच्यामुळे. तर ह्या कारणांमुळे तुम्हाला इन्फेक्शन्स जास्त होऊ शकतात. कप वापरल्यामुळे इन्फेक्शन्स होणं हे खूपच रेअर आहे. टॅम्पून्सनी इन्फेक्शन्स वर कॉमन. स्टॅफायलोकोकाय नावाचे जे जंतू असतात त्यांनी टॉक्सिक शॉक सिंड्रोम नावाचा एक रिपोर्टेड आहे, पण दॅट इज नॉट रिपोर्टेड विथ मेन्स्ट्रुअल कप्स. कारण काय होतं, ते जे टॅम्पून आपण जेव्हा इन्सर्ट करतो तर तुम्ही पाहिलं असेल की समजा एखादा टॅम्पून तुम्ही एका पाण्याच्या ग्लासमध्ये टाकला तर तो स्वेल होतो पूर्ण, आणि तर आपण आतमध्ये जेव्हा वजाइनामध्ये तो आत बसवतो तेव्हा तो स्वेल होतो, आतलं सगळं मॉइश्चर ऍब्झॉर्ब करतो.
करतो, त्यामुळे आपली वजायना आतून ड्राय होऊन जाते. तर नॅचरली त्याला जे मॉइश्चर लागतं फॉर अ गुड हेल्थ ऑफ द म्युकोझा ऑफ द वजायना, ते मॉइश्चरच गेलेलं असतं. त्यामुळे इन्फेक्शन्स आणि इंजुरीज हे जास्त कॉमन होतात. तो टॅम्पून काढताना घालताना तसं कपमध्ये होत नाही, कारण तो शोषून घेत नाही हे सगळं मॉइश्चर जे आहे ते. आणि कप आपण जसं स्टरलाइज करतो म्हणजे वापरण्याच्या आधी आणि वापरून झाल्यावर पण, म्हणजे बरोबर. तर ते पण महत्वाचं आहे ना अगदी म्हणजे. महत्वाचं आहे. ओके. म्हणजे ते आपण नॉर्मली घरच्या घरी, की आता बऱ्याच कंपन्यांचे ते स्टेरिलायझर्स पण अवेलेबल आहेत, पण त्याची प्रत्येकाला गरज नाहीये. आपण साधं उकळत्या पाण्यामध्ये जरी तो कप टाकून त्याला स्टेरिलाइज केला तरी तेवढा बास आहे. आणि ऑफकोर्स तो व्यवस्थित धुवून, की दरवेळेस तुम्ही काढून घालताना ते धुवून जर घातला तर दॅट इज इनफ. मध्ये तुम्हाला काढला, एम्प्टी केला की स्टेरिलाइज करण्याची गरज नाही. अच्छा, म्हणजे ड्युरिंग द पिरियड During the मध्ये period, हां. तुम्हाला परत त्याला गरम पाण्याने स्टरलाइज करायची गरज नाहीये. नाही, नाही. सुरुवातीला म्हणजे Before पिरियड and after. पिरियड सुरू होतो तेव्हा आणि नंतर संपतो तेव्हा, बरोबर. म्हणजे ठेवताना. आता पिरियड्स असले की अमुक अमुक पदार्थ तुम्ही खाऊ नाहीत, किंवा जर मी पपई खाल्ली, पाणीपुरी खाल्ली, काय केळी, असं बरंच काही काही प्रश्न होते की हे खाऊन पिरियड येतो किंवा अमुक खाऊन पिरियड जातो, असा काही प्रकार असतो. अजिबात नाही, असं काही नाही. हे सगळे ओल्ड वाईव्स टेल्स आहेत. आय थिंक इन्सिडेंटली असं कधीतरी झालं असेल, की कोणीतरी काहीतरी खाल्लं आणि त्याच्यानंतर ते पिरियड आला. पण असं काहीही पदार्थ नाही आहेत, की ज्यांनी पिरियड येतात, नॅचरली येतात किंवा आलेले पिरियड जातात. आता हे स्टडीज का, की म्हणजे उंदरांमध्ये असे कधीतरी स्टडीज झाले होते, की रॉ पपयामध्ये जे पॅपेन नावाचं एन्झाईम असतं, त्यांनी युट्रसचे कॉन्ट्रॅक्शन झाले. त्यामुळे जे लोकं मानायला लागली, की पपई खाल्ल्यावर अबॉर्शन होतं किंवा पिरियड येतात. तर ते रॉ पपया आणि ते उंदीर तो केवढूसा, त्याचा युट्रस केवढूसा, त्याच्यामध्ये ते पॅपेन एन्झाईम त्या डोसमध्ये गेलं. आता आपण जर रोज एक अख्खी कच्ची पपई खाल्ली, तर कदाचित आपल्यालाही काय माहित म्हणजे होईल का काय नाही, ते, नाही. पण मी सांगते काय होईल. तुम्हाला सारखी सारखी शी तरी लागेल किंवा भूत तरी बसेल. हे होईल. जर तुम्ही एवढी रोज पपई खायला लागलात तर. तीही रॉ पपया. हो ना. आपण पिकलेली पपई खाऊन काहीही होत नाही. ना तर अबॉर्शन होतं आणि ना तर पिरियड येतात. त्यामुळे असे काही फूड प्रॉडक्ट्स नाही आहेत, की ज्यांनी तुम्हाला पिरियड्स येऊ शकतील बरं, नॅचरली. म्हणजे जर तुमचा पिरियड डिले झाला असेल तर पाणीपुरी किंवा पपई खात बसण्यापेक्षा डॉक्टरकडे जा. हा एक बरोबर. त्याच्यातनं निष्कर्ष काढता येईल. बरं, चहा कॉफीचं काय? काही नाही, सगळं करा. सगळं. पण फक्त ऑफकोर्स, की किती प्रमाणात किती हे करताय ते म्हणजे नॉट जस्ट पिरियड्सच्या दृष्टीने, इन जनरल सुद्धा महत्वाचं आहे, की प्रमाणाबाहेर, की तुम्ही दर अर्ध्या तासाने चहाचा कप घेऊन बसला आहात, की एस्पेशली अशा काही स्ट्रेसफुल जॉब्स मधली लोकं असतात. बरं, ठीक आहे. आणि आपण मगाशी जेव्हा पिरियड्स बद्दल सांगत होतीस, तर तेव्हा म्हणालीस की हॉर्मोनल इम्बॅलन्सेस. तर हॉर्मोनल इम्बॅलन्सेस म्हणजे काय? म्हणजे पिरियड्सच्या संदर्भात काय असू शकतात? त्याचं जरा थोडं सांगशील का? तर पिरियड्स इर्रेग्युलर होणं. आता PCOS हा पण एक खूप आपण कॉमनली ऐकलंय त्याच्याबद्दल. तर तोही एक हॉर्मोनल इम्बॅलन्सच ऑफ सॉर्ट्स म्हणायला हरकत नाहीये. तर आता आपल्या शरीरामध्ये जे पिरियड्स येतात ना, ही खूप एक सुंदर प्रक्रिया आहे, की इट इज अ व्हेरी नॅचरल आणि ब्युटिफुल सायकल, की ज्याच्यामध्ये, आणि उलट म्हणून मी म्हणते, की याला कोणी इम्प्युअर म्हणू नये, की दिस इज असं मिरेकल ऑफ लाईफ आहे हे, त्याचं दिस इज द बेस किंवा दिस इज द रूट. त्यामुळे तर हे सगळं इंटरलिंक्ड आहे. आम्ही त्याला HPOA, हायपोथॅलॅमो पिट्युटरी ओव्हेरियन ॲक्सिस असं म्हणतो, की ब्रेनमध्ये, मेंदूमध्ये हायपोथॅलॅमस नावाचा एक भाग असतो. त्याच्यातनं त्या पिट्युटरी ग्लँडला संदेश जातात, की तू हे हॉर्मोन्स रिलीज कर. मग ते त्या सायक्लिकल पॅटर्नमध्ये ते काही हॉर्मोन्स रिलीज करतात. ते आपल्या ओव्हरीजवर ॲक्ट करतात. त्याच्यामुळे ओव्ह्युलेशन होतं आणि मग ते पिरियड येतात. हे सगळे, आणि तिकडनं एकदा ते हॉर्मोन्स वाढले, की निगेटिव्ह फीडबॅक परत वरती जातो, की बास बाबा आहेत आता आमच्याकडे, आता तू अजून बनवू नकोस. तर ही एक ॲक्सेस असते आणि त्याचा तो बॅलन्स किंवा व्यवस्थित चालणं हे गरजेचं आहे फॉर गुड मेन्स्ट्रुअल हेल्थ. आता कधी-कधी काही कारणांमुळे हा ॲक्सेस कुठेतरी बिघडतो, की म्हणजे समजा PCOS जसं आपण म्हटलो, त्याच्यामध्ये काय होतं, की ते आपण मगाशी जसं बोललो, की एक एग रिलीज झालं पाहिजे, तर ते होतच नाही. त्यामुळे तो बॅलन्स कुठेतरी चुकतो. त्यामुळे तिला पिरियड्स जे आले पाहिजेत
रेग्युलरली ते येत नाही. 1.5 2 महिने, 3 महिने, कधी कधी अशाही महिला असतात की त्यांना गोळी घेतल्याशिवाय पिरियड्स येतच नाहीत. तर हे सगळं त्या इम्बॅलन्समुळे होतं आणि इन द अदर वे ऑल्सो की कधी कधी खूप फ्रिक्वेंटली पिरियड्स येतात. तर दिस इज द हायपोथॅलॅमो ओव्हेरियन पिट्युटरी ॲक्सिस जे हे झालेलं आहे, डिस्टर्ब झालेलं आहे. आमच्या घरी पूजा आहे, तर मला पाळी नकोय, तेव्हा मला पाळी पुढे ढकलायची आहे, अशी पण एक रिक्वायरमेंट असते ना, म्हणजे बरेच गोळी घेऊन पिरियड्स पुढे करतात किंवा मागे करतात वगैरे. तर त्याच्याबद्दल काय सांगशील? तर ऑनेस्टली मी पर्सनल मत विचारलं तर आय डू नॉट सपोर्ट दिस. कारण आपण ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की ती देवी जिची आपण पूजा करतो ती पण एक महिलाच आहे. हो. ती पण एक फर्टाईल महिला आहे, म्हणजे तिलाही पिरियड्स येत असणार आहेत. नवरात्रीत बऱ्याचदा जेव्हा मुली पोस्टपोन करतात पिरियड्स, तेव्हा तुम्ही हाही विचार, आजच्या जगामध्ये हे खूप इर्रेलेव्हंट आहे. पण हॅव्हिंग सेड दॅट, आय रिस्पेक्ट ओपिनियन्स किंवा कोणाचेही रिलिजियस व्ह्यूज आहेत. तर त्याच्यामध्ये तुम्ही म्हणालात तर हरकत नाहीये. पण सारखं सारखं डू नॉट मेस विथ युअर हॉर्मोन्स, की दर वेळेला काहीतरी आलं, चला आता पिरियड मागे घेऊ किंवा पुढे घेऊ, असं हे योग्य नाहीये. कधीतरी गरज असेल, तुम्ही प्रवास करत असाल किंवा काही मोठं कार्य असेल आणि दॅट इज अ हिंड्रन्स, की पिरियड येणं त्यावेळेला कधी कधी हिंड्रन्स असतो. तुम्ही कुठेतरी जाता, जसं आपण मगाशी बोललो की महिलांसाठी अनफॉर्च्युनेटली आपण बाहेर कुठे गेलो तर चांगले टॉयलेट्स अवेलेबल नाही आहेत. इन दॅट सिच्युएशन तुम्हाला पॅड्स चेंज करणं किंवा मेन्स्ट्रुअल कप जरी वापरत असलात तरी ते एम्प्टी करून परत बसवणं, ह्याच्यासाठी स्वच्छ पाणी कुठे अवेलेबल नसेल तर अजिबातच हरकत नाहीये अशा वेळेस कधीतरी. पण डोंट मेक इट अ हॅबिट की सारखं सारखं काहीतरी आलं म्हणून पिरियड मला आता पुढे मागे ढकलायचा आहे. तर हे योग्य नाहीये. कारण या गोळ्या आता शेवटी जे आपण देतो ते हॉर्मोन्स असतात. तर हे हॉर्मोन्स वारंवार, आणि तेही ओव्हर द काउंटर किंवा डॉक्टरांना न विचारता घेऊ नका. असं पण म्हणजे ते ओव्हर द काउंटर मिळतात या गोळ्या? बरं. म्हणजे गेल्या वेळेस मी ह्या घेतल्या होत्या म्हणून मी या वेळेस सुद्धा घेऊन टाकल्या, आणि मग काहीतरी पिरियडचा इम्बॅलन्स होतो आणि मग मी ह्या गोळ्या घेतल्या होत्या. जशी ती आयपिल आहे की एमर्जन्सी कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल असते एक, हो. की जी इट इज टू बी युज्ड फॉर एमर्जन्सी. की कधीतरी असं झालं की तुम्ही कॉन्डम वापरता आहात आणि तो तुटला, आणि किंवा असं जर काही एमर्जन्सी झाली तर वापरण्यासाठी ती आहे. इट इज एमर्जन्सी, हे त्याच्या नावातच आहे. पण ती ॲज अ रेग्युलर कॉन्ट्रासेप्टिव्ह जर का घेतली, आणि अशा बऱ्याच मुली करतात की दर वेळेला की महिन्यातनं 5-6 वेळा ती तुम्ही जर गोळी घेतली तर हाय डोस ऑफ प्रोजेस्ट्रॉन आहे त्या गोळीमध्ये. इट इज गोइंग टू मेस विथ युअर सायकल. तर हे चुकीचं आहे की ओव्हरऑल ओव्हर द काउंटर घेणं हे चुकीचं आहे. एक पीएमएस बद्दल पण खूप जास्त म्हणजे जोक्स होतात की आर यू पीएमएसिंग, हे खूप वाईट पद्धतीने विचारलं जातं की म्हणजे पीएमएस करते म्हणजे यू आर गोइंग टू बी लाईक अँग्री. असे 2 शिंग झालेली असतात. हा, तर प्री मेन्स्ट्रुअल सिंड्रोम बद्दल सांगशील का? तर दिस इज अ व्हेरी नॉर्मल थिंग टू हॅपन. पीएमएस प्रत्येकाला होतच का? तर नाही. काही लोकांना, आणि प्रत्येकाचं वे ऑफ मॅनिफेस्टिंग पीएमएस सुद्धा वेगळं असतं. काही लोकांना, आता जसं मला, की मला खूप एनर्जी येते पीएमएस, अरे वा. की मला एकदम त्या दिवशी मी जे काही पीआरच मारणार लिफ्ट करण्यामध्ये. पण काही लोकांना असं लो वाटतं, आणि हे कशामुळे होतं की आपले पिरियड्स बेसिकली ह्याच्यामुळे होतात की आपल्या शरीरातले इस्ट्रोजन प्रोजेस्ट्रॉनचे लेवल्स ड्रॉप होतात, त्यामुळे पिरियड्स येतात. तर बिफोर युअर पिरियड्स जेव्हा ते लेवल्स एकदम लो होतात, त्याच्यामुळे तुम्हाला काही मूड चेंजेस होतात, काही एनर्जी लेवल्स ड्रॉप होतात, काही करावंसं वाटत नाही, एकदम फूड क्रेविंग्स, काहीतरी गोडच खावंसं वाटतंय किंवा असं सॉल्टी काहीतरी चिप्स खावेसे वाटतायत, एक पाकिट घेऊन बसलो आणि कधी संपलं कळलं नाही, हे अशा गोष्टी कॉमनली दिसतात. त्याच्यामध्ये आता महत्वाची गोष्ट, आणि दिस इज नॅचरल, कारण तुमचे हॉर्मोन्स कमी होणार आहेत तर तुम्हाला बिफोर दॅट पिरियड, आणि दॅट ड्युरेशन ऑल्सो माइट व्हेरी फ्रॉम वुमन टू वुमन. काही लोकांना एकच दिवस तसं होतं, काही लोकांना आधीचे 3-4 दिवस होतं, कळत नाही असे आपण चिडचिडे का वागतोय, आणि मग पिरियड आल्यावर कळतं की ओ दिस इज द रिझन. परवा एक मी बघितलं होतं, म्हणजे सगळं झालं, जगाचा अंत होणार आहे असं वाटायला लागलं की दुसऱ्या दिवशी पिरियड येतो. की दॅट ऑल्सो म्हणजे इज वन ऑफ द थिंग्स की
म्हणजे PMS याचं, बट इट इज ऑल ॲब्सोल्युटली नॉर्मल. करेक्ट. बरं, एक शेवटचा प्रश्न आहे, की खूप वेळा ना असं पिरियड सपोज म्हणजे माझी पाळी येतेय, पण मला त्याच्या 7 दिवस आधी जरा थोडं स्पॉटिंग होतंय किंवा पिरियडचं जे म्हणजे रक्त आहे, तर त्याचा रंग लाल नसून वेगळाच आहे म्हणजे असा Brownish. ब्राउनिश असा तांबडा वगैरे असा आहे. तर त्याच्याबद्दल काय म्हणजे इज इट ओके, नॉर्मल आहे, काय आहे स्पॉटिंग किंवा इव्हन ब्राऊन कलरचं ब्लड? तर त्याच्याबद्दल जरा सांग प्लीज. तर ब्राऊन ब्लड म्हणजे बेसिकली जेव्हा हिमोग्लोबिनचं ऑक्सिडेशन होतं, म्हणजे ऑक्सिजनला एक्सपोज झालं जर का आपल्या ब्लडमध्ये हिमोग्लोबिन नावाचा एक इन्ग्रेडियंट असतो विच इज रिस्पॉन्सिबल फॉर कॅरिंग आयर्न. तर ते एकदा बाहेरच्या म्हणजे हवेतल्या ऑक्सिजनला एक्सपोज झाला म्हणजे आपण हे बघितलं असेल की जर आपण पॅड वापरत असू तर थोड्या वेळाने त्या पॅडवरचा रंग ब्राऊन झालेला असतो, पण मेन्स्ट्रुअल कप मधलं ब्लड हे नेहमी लालच असतं कारण ते ऑक्सिजनला एक्सपोज नसतं, व्हॅक्युमनी तो आत बसलेला असतो. तर दॅट इज द ब्राउनिश कलर इज बिकॉज ऑफ एक्सपोजर टू ऑक्सिजन, विच इज वाय ब्राऊन ब्लड म्हणजे ओल्ड ब्लड असतं. तर ते कधी कधी ऍट द एंड ऑफ द पिरियड वगैरे आपल्याला दिसेल की ते नंतरच्या 4थ्या-5व्या दिवशी जे ब्लड येतं ते टिपिकली ब्राउनिश असतं कारण ते सुरुवातीचं म्हणजे ओल्ड ब्लड असतं. तर स्पॉटिंगचं आपण जे म्हणत होतो की कधी कधी ओव्ह्युलेशनच्या दरम्यान काही महिलांना स्पॉटिंग होतं, त्याला मिटलस्मर्श असं म्हणतात. कधी कधी पोटात दुखतं ओव्ह्युलेशनच्या वेळेला किंवा मिड सायकल टिपिकली थोडं 1-2 थोडं स्पॉटिंग होतं आणि दॅट्स इट, मग संपून जातं. पण जर का स्पॉटिंग ॲबनॉर्मली कधी की आफ्टर इंटरकोर्स कधीतरी होतं किंवा मधूनच कधीतरी स्पॉटिंग होतंय तर दॅट इज डेफिनेटली ॲबनॉर्मल, की जेव्हा पिरियड एक्सपेक्टेड नाहीये आणि तरीही स्पॉटिंग होतंय तर दॅट इज ॲबनॉर्मल. पण कधी कधी ना पिरियडची सुरुवात स्पॉटिंगनी होते, की काही 1-2 दिवस स्पॉटिंग होतं आणि मग तिसऱ्या दिवशी फ्लो सुरू होतं, दॅट इज फाईन, की त्याला हरकत नाहीये. कारण ते कसे आहेत ना आपले हॉर्मोन लेवल्स कमी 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 होतात आणि मग ते जे ड्रॉप होतात तर आपलं थोडंसं ते एंडोमेट्रियम निघायला लागतं तिकडनं आणि मग ते फायनली जेव्हा पूर्ण निघतं तेव्हा फ्लो सुरू होतो तुमचा. आणि माझं पिरियड म्हणजे पिरियडचं मेन प्रायमरी ब्लिडिंग झालंय काय ते, पण तरी मला पुढचे 4-5 दिवस स्पॉटिंग होत राहते थोडं थोडं, दॅट इज ऑल्सो ओके? हरकत नाहीये. अच्छा, तसंच. ॲज लॉंग ॲज ते इट इज नॉट कंटिन्युइंग फॉर 15 दिवस तुम्हाला स्पॉटिंग होतंय आणि मग त्यांनी कसं आहे की ते एक चिडचिड होते की शेवटी यू हॅव टू कीप ऑन वेअरिंग दॅट पॅड फॉर अ व्हाईल, त्याच्यावर हार्डली काही येतं, त्याच्यासाठी तुम्हाला दिवसभर त्या पॅडच्या फ्रिक्शनचा त्रास होतो. तर दॅट तसं जर असेल तर डेफिनेटली आपण काही तुम्हाला हॉर्मोनल गोळ्या देऊ शकतो किंवा चेक करणं हे गरजेचं आहे कारण सर्व्हिक्सवरती काही बाकी नाही आहे ना लिजन, हे बघणं गरजेचं आहे. कधी कधी सोनोग्राफी करून आपल्याला आत बघायला लागतं की काही पॉलिप वगैरे असं नाहीये ना की ज्याच्यामुळे हे स्पॉटिंग होत आहे ॲबनॉर्मली. तर थोडंफार आता आपली सायकल कशी आहे ते प्रत्येकाला माहिती असते की कोणाला स्पॉटिंगनी सुरुवात होते आणि मग फ्लो होतो आणि मग थांबून जातो, काहींना लगेच फ्लोच होतो पण मग नंतर काही दिवस 1-4-5 दिवस स्पॉटिंग होतं, दॅट इज ओके. पण अचानक जर काही बदललं ॲज वी डिस्कस्ड तर ते दॅट शुड बी टेकन केअर ऑफ. पिरियड्स बद्दल एवढी छान डिटेल माहिती आज मिळाली आहे. थँक्यू सो मच डॉक्टर मानसी नारळकर इथे पॉडकास्टवर आल्याबद्दल आणि एवढा वेळ देऊन आम्हाला इतकं डिटेल्समध्ये सांगितल्याबद्दल. थँक्यू रिअली अलॉट. थँक्यू सर. आणि तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला, तुमचे अजून काही प्रश्न असतील की तर ते तुम्ही नक्की आम्हाला कमेंट्समध्ये सांगा किंवा तुम्ही tassamarathi@gmail.com ह्यावर आम्हाला तुम्ही ईमेलसुद्धा करू शकता आणि आम्ही सगळ्या कमेंट्सची उत्तरं देण्याचा खूप प्रामाणिक प्रयत्न करतो. तर त्यामुळे तुमचे काही प्रश्न असतील, डिटेल्ड क्वेश्चन्स जरी असतील तरी ते सुद्धा विचारू शकता तुम्ही कमेंट्समध्ये. डॉक्टर मानसी नारळकर यांची क्लिनिक पुण्यात आहे, त्याचे डिटेल्स आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्याच आहे. तर त्यामुळे इफ यू वॉन्ट टू रीच आउट टू हर तर तुम्ही त्यांना पण कॉन्टॅक्ट करू शकता. यू शुड ऑल्सो फॉलो हर ऑन इंस्टाग्राम, ते खूप छान रील्स बनवतात. हँडल आहे @डॉक्टर मानसी नारळकर, तर तिथे सुद्धा मानसीना पण फॉलो करा. आणि असंच तुमचं जे सगळे फीडबॅक आहे लाईक शेअर सबस्क्राईब करत राहा. सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा नक्की, म्हणजे जास्तीत जास्त सगळ्यांना ही माहिती मिळू शकेल. आणि नेहमी लक्षात ठेवा, तुमचं आणि आमचं सेम असतं.